पाहिजेत गोंड्याची फुलं थोडी तरी आज पूजा करायला. कुणाल काढणार आहे. गेल्या वर्षी पण कुणालनेच काढले ना. कुणाल गेल्या वर्षी आपल्या इथे हे होतं अंगण. आपण आपल्या गॅलरीमध्ये किती दिवे लावायचे मुंबईला. पहिली दिवाळी नाही बघितला खाऊन दाखव. डायरेक्ट ह्या सोफ्यावरनं बारीच्या बाहेर उडी त्याने मारले. कुणाल तुला चक्कीचा आवाज येतोय? चक्कीचा आवाज येतोय का? नाही येतोय ना? येतोय. चला पटापट लवकर आहे. आणि भाग्या शेरू बघा. ए शेरू गाई येते. गाई येते. आम्ही ना फुलं काढतोय पूजेसाठी. रांगोळी काढायचे, पणत्या लावायच्या आहेत, म्हणजे दिवे लावायचे. ते बघा फुलं काढतात कुणालचे बाबा. भेटली का? तुम्हाला बघा चक्कीचा आवाज येत असेल ना. चक्की चालू आहे पिठाची. बॅकग्राऊंड म्युझिक पाहिजे ना काहीतरी. अबे ह्या साईडला इथे चांगली काढली ना इकडची. ही फुलं चांगली होती ते. झेंडूची फुले म्हणजेच गोंड्याची फुले. पिकलेत केळी. वास आला मला नाकात केळी पिकल्याचा. खरोखर एक पण नाही पिकलंय. हा मग तिकडची काढ चालेल. पाहिजेत गोंड्याची फुलं थोडी तरी आज पूजा करायला. थोडस कढीपत्ता पण आणा. ऐकलं का? कुठला? नाही नाही मी ना पुढे येत आहे. मी जाते त्या साईडला. मी रांगोळी काढते बाहेर. मोगऱ्याला फुलं आली. सावकाश. कुणा ये लवकर. आपले चंगू मंगू बघा एक झोप काढून उठलेले आहेत. आणि आत्ताच मी घर स्वच्छ केलं. म्हणजे झाडू बिडू काढून आता लादी वगैरे पुसून झालेली आहे. म्हणजे आपल्याला रांगोळी काढायची ना म्हणून सगळं पुन्हा स्वच्छ केलेलं आहे. चला रांगोळी काढूया आपण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चक्की चालू आहे कारण पीठ संपायला आलं होतं आणि आपल्याकडे पाहुणे येणार उद्या किंवा परवा. त्याच्यामुळे तयारी आजपासून मी सुरुवात केलेली आहे. नंतरला म्हटलं आल्यानंतर मग धावपळ नको त्याच्यामुळे. तर गहू टाकले चक्कीमध्ये. तर तोच आवाज बघा चालू आहे येतोय. आणि काय झालं उद्याला मला वाटतं उद्या सोमवार. हां सोमवार वाटतं उद्याला. त्याच्यामुळे जर का लाईट गेली तर पुन्हा गडबड झाली असते. त्याच्यामुळे मग आज आहे ना मी लावायला घेतलेलं आहे. चला दिवे वगैरे लावूया, रांगोळी काढूया. रांगोळी काय मला बघा जमत नाही फारशी. कुणाला चांगलं काढतो. म्हणजे नाही मला आवड पण नाही घेत की. पण ते साचे असतात ना त्याच्या सहाय्याने रांगोळी काढायची. पण दिवे वगैरे लावायला असे भरपूर आवडतात. तर सुरुवात करूया. सगळ्यात भीती माहिती कसली आहे? भाग्या आणि शेरूची. आता रांगोळी जरी काढली ना तरी दोघं पण विस्कळून टाकतील एवढी मला 100% गॅरंटी आहे. जास्त करून शेरू, कारण तो खूप खोडकर आहे. त्याच्यामुळे साधं सिंपलच काहीतरी करायचं. काय तर बघा आता माझ्याकडे बघतोय तो आणि मला खुणावतोय. काय काय आता रांगोळी काढून झाल्या ह्या दोघांना ना आतमध्ये बांधते. म्हणजे काय टेन्शन नाही. ती सकाळपर्यंत थोडीफार रांगोळी तरी राहील. नाही तर सगळी ते दोघं पण विस्कळून टाकतील. हा बघा काय सांगतोस बोल गुंडू. ए गुंडुडी. आणि ही बघा दोघं जण फिरून फिरून आलेले आहेत आणि आता अगदी बिचारे बनून बसलेले आहेत दोघं पण. हां बिचारे नाही तुम्ही. हा बघा हा बघा हा बिचारा बघा लगेच उठला ना. हां काय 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 आता नाही सोडणार. थोडासा काळवा खाऊ दे मग तुम्ही दोघांना सोडणार. नाही तर तुम्ही ना लगेच बाहेर जाल. मग इथे बसायचं. मग नंतर आई खाऊ देणार. आपण जेजेप्पा करायचा शेरू. आपण जेजेप्पा करायचा. दिवे ठेवशील ना दारातले का विस्कळून टाकशील? हा कुणाला दिवे ठेवशील का रे दोघं जण? अरे हळू सावकाश. आता पडला असतात कोणाला दोघांना. हा घे घे आतमध्ये घे. सगळं विस्कळून टाकतील. आणि ह्या बघा आपल्या लाईटी चालू झालेल्या आहेत. आता अंधार झाला ना का एकदम छान वाटतील बघा. आता उजेड आहे म्हणून जरा हे वाटतं. पण नंतर एकदम मस्त अंदाज झाला का तुम्हाला मी दाखवे ना नंतरला. आपण दिवे वगैरे लावून झाले ना की मग.
अशी आमची साधी सिंपल दिवाळी. ढेंढेढेन वाग्या. हा आमचा चतुर आहे, चतुर मुलगा. ए वागोबा, ए वागोबा. सगळे बघतात तुला, तुला सगळे हॅपी दिवाळी बोलतात. बघ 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 कसा आडवा झाला. बघ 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 बघ, लाडात आला, लाडात आला. दादा खोलतोय ना म्हणून. शेरू खाली उतर. खेचतोय सगळा वस्तू. आगाव आहे रे एकदम. खाली उतर. हा बघा बघा, तो बघा सोफ्यावरती चढलाय. हा उतर खाली, खाली बस. आम्ही काय नाही खाऊ खात नाही, खाऊ नाही खात आम्ही. समज ना, उतर खाली. चला उतरा, उतर. मग नंतर आहे ना, झाला का तुला दाखवते. हां त्याला असं वाटतं आता दोघं जण काय करतायत, हां आम्हाला घरामध्ये ठेवून. हां थांब, नंतरला सोडणार तुला, नंतर सोडणार हां, दाखवा तुला. हां विस्कटायला बघू ते. रांगोळी कुणाल, रांगोळी ना कुणाल काढणार आहे. गेल्या वर्षी पण कुणालनेच काढली ना. कुणाल गेल्या वर्षी आपल्या इथे हे होतं, अंगण होतं आपल्याकडे, ह्याच्या ह्या पायरीवर काढली होती ना. हां गेल्या वर्षी आपण इथे काढलेली. पडवी होती का? पडवी नव्हती ना पडवी आपली गेल्या वर्षी. बघायला पाहिजे व्हिडिओ. अचिप सांडला हळू कर. हां पायरीवरती काढलेली, बरोबर पायरीवरती काढलेली. गेल्या वर्षी नव्हतं आपले पडवी पण. हां बरोबर, या वर्षी आहे. चला काय नाही, मी दिवे तयार करायला घेते, तू रांगोळी काढ मग. हां कशी काढशील पण? हां साच्याने पण जरा अशी मोठी काढ, मोठी. हे लक्ष्मीची पावले कुठं काढशील? मध्ये काढेल आणि साईडला काढेल. पण जरा अशी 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 लांब लांब काढलीस तर असे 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 साईड लाईनीमध्ये चांगली दिसेल ना. जाऊ दे, ते ठेवायची थोडी आहे काय, वापरून टाक. पण एकच कलर कुठला तरी भर असं एका ह्याच्यामध्ये. ह्यात काय गेरू असेल. हां मग बघ मस्त मस्त कलर आहेत. वाईट भरायला पाहिजे त्यात. घे ना ह्याच्यामध्ये भरून, त्या डब्याचं झाकण आहे त्यात घे. चला आता रांगोळी काढून झालं का तुम्हाला मी नंतर दाखवते. दिवे किती छान आहेत तुम्हाला मी दाखवते. 1 मिनटं. त्याची दाखवले काय हे? हां नाही, हे वाले दिवे ह्या दाखवलेले. हे बघा, हे नाही दाखवलेले ना. तेव्हा हे किती मस्त आहेत दिवे. शेरू शांत बस रे. हा शेरू ना मस्ती चालू त्याची. ते बघा, ते बघा, धमाल चालू आहे, धमाल. दिव्यांचा प्रकाश वेगळा. आपण लाईटीपेक्षा दिवे चांगले वाटतात ना. लाईटीपेक्षा दिव्याचा प्रकाश वेगळा वाटतो. आपण तुझ्या आपल्या गॅलरीमध्ये किती दिवे लावायचे मुंबईला गाडी गॅलरीमध्ये भरपूर. हां तेव्हा आमची छोटीशी गॅलरी होती ना बाहेरच्या साईडला. दिवाळीला भरपूर आम्ही दिवे लावायचो. रांगोळी दिवे भरपूर. इकडे कसं इथे सगळं हे होतं, जरा कंटाळलं ना आयुष्य. इथे एकटं एकटं वाटतं म्हणून, एकटं म्हणून बघा आम्ही नवीन कपडे पण काही नाही घातलेले. आम्हाला आमच्याकडे हौस मधून वाटत नाही. नाही तर कपडे आहेत पण नको वाटतं. पुढे जायचं आपल्याला असा विचार होता. कोणाला काय जायचं नाही मेन म्हणजे. कोणाकडे जायचं तर आपण घालतो ना आवडीने. आणि कोणाला काय हे नाही ना असं इथे. दिवे लावू दे, मला देवाची पूजा पण करायची अजून. चला अर्धे नंतर येते घ्यायला. चला काय असे तेवढे तर विजणार नाही. खायला राहिले नको, पण ते दिवे कट्ट्यावरच चांगले. कट्ट्यावर चांगले दिसतील पण विसतील 2 मिनिट. नंतर बघूया थोड्या वेळात. राहू दे कट्ट्यावरती. पहिली दिवाळी नाही, हे दुसरी दिवाळी आहे ना या घरात आपली. गेल्या वर्षी आपली हे कुठं होती पण? गेल्या वर्षी आपली पडवी नव्हती. ते मी कुणाला मगाशी म्हणाले आपली पडवी होती काय? कुणाला नाही, पडवी नव्हती. तिथे बघतो विजला बघ. विजला पेटवायचं काम तू कर, लक्ष द्यायचं काम तू कर. विजला वारा आहे ना. आणि नेमका वारा आजच यायचा तर दिवे लावायचं म्हणून. हवा आहे, पाऊस येतो, गार हवा सुटली. ते काय राहणार नाही. राहू दे नंतर आडोशामध्ये राहतील. नाही थोडा वेळातच राहू दे, मग आपण ठेवू. आडोशाचं साठ ठेवून आडोशाला राहतील. हां ठेव. आडोशाला ठेव. म्हटलं हॅपी दिवाळी सर्वांना. दिवाळीच्या शुभेच्छा. ही बघा आमची छोटीशी रांगोळी जी कुणालने काढलेली आहे.
आणि हे बघा हे दिवे. आणि नेमका वारा सुटलेला आहे भरपूर ना. पाऊस पडेल का काय. पावसाचं वातावरण झालेलं वाटतंय. गार वारा सुटलाय ना. हा बघा मस्त शेरू इथे. चलो देवाची बत्ती करायची बाकी आहे. बाहेरचं झालं अजून घरातलं बाकी आहे. तर बाहेर रांगोळी दिवे लावून झाल्यानंतर इथे मी देवाची पूजा म्हणजेच लक्ष्मीपूजन मी करायला घेतलं आहे. आजची माझी पूजा बघून मला बऱ्याच कमेंट येतील हे मला माहीत आहे. त्याच्यामुळेच ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. माहेरचं मी सांगते तुम्हाला. माझ्या माहेरी आमचे म्हणजे माझी सांगते मी, बाकी जणांचं नाही मला बोलायचं. कोणतेच सणवार कधी साजरे केलेले नाहीत आणि कधी काही शिकवलं पण नाही. त्याच्यामुळे मला काहीच माहीत नाही आहे. तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून. कधीच मी कोणते सणवार असं आवडीने वगैरे असं कधी साजरे केलेले तुम्ही नाही बघत माझ्या चॅनलवरती. आणि सासरी पण सेम तसंच. तिथे पण तेच की सणवार जे असतात ना हे रीतिरिवाज वगैरे कधीच नाही करत. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टींना मला माहिती नाहीत की कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आता हल्ली मी ना सगळं बघून बघून शिकते. म्हणजे गेले 4 ते 5 वर्ष झाले म्हणजे मुंबईला असल्यापासून म्हणजे बघून बघून थोडंफार इकडे तिकडे चौकशी करून मी आता करते मला जसं जमेल तसं आणि माझ्या पद्धतीने. त्याच्यामुळे तुम्ही जर का माझी पूजा बघितलात तर थोडं काही ना काही बघा त्यात कमी असेल. पण मला माहिती आहे की देवाला माहीत आहे की मला काही नाही माहिती आणि कधी कोणी सांगितलं पण नाही. त्याच्यामुळे देव माझी जी काही पूजा आहे ती अगदी मान्य करून घेणार. म्हणून माझ्या कुटुंबासाठी माझ्या घरासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या मी नेहमी करण्याचा प्रयत्न करते. ह्याच्या आधी पण करत होती, आताही करते आणि ह्याच्या पुढेही कायम मी करत राहणार आहे. तर आमचं मंदिर आहे ना फुलाने तितकं छान सजलंय ना. बाकी काय याची गरज नाही ना. हा हवी तेवढी फुलं आहेत. नाही ना मंदिर आपलं फुलाने इतकं छान सजलंय ना की एकदम सुंदर दिसतं आमचं मंदिर. आपली साधी सिंपल पूजा जशी जमली तशी बाबा केली. देवाला सांगते जी काय वेडीवाकडी पूजा केली ती मान्य करून घ्या आणि देव मान्य करून घेणार. चला तर छोटीशी पूजा बघा माझी करून झाली आणि पुन्हा मी मागच्या दारात आली. इथे आता वाजले होते 7:30 आणि चक्कीचं काम आपलं अजून पण चालू होतं. मला वाटतं जवळजवळ 10 किलो पीठ मला दळायचं होतं. त्याच्यामुळे वेळ लागणार होता आणि बाहेर जायचा विचार करत होतो पण नको म्हणाली मी कुणालच्या बाबांना. घरातले कामं परत मग अडून राहतात. बघितला खाऊन दाखव. आमच्याकडे बघा नाश्ता झाला दिवाळीचा फराळा. शंकरपाळी बिस्किट आहे चांगलं झालं. आणि कुणाला कॉफी पितो. जेवण करायचं बाकी आहे. काय करू जेवण आता. हा जेवणाचा बाबा रोज रोज बाबा प्रश्न पडलाय मला. आणि पसारा बघा आमच्या किचनवरती किती आहे तो. हे अजून माझं आवरायचं. हे बघा सगळं. हां आता हे सगळं आवरतंय. चक्की चालू आहे पाठीमागं. पाय दुखतोय ना जरा बघ रे. ते नाव वाचायला येते ना बरोबर. नको नको नंतरला. तर जेवण तुम्हाला दाखवते. ही बघा कोबीची भाजी केलेली आहे साधं सिंपल आज. आणि चपात्या आणि हा बघा कुणाला इथे कोशिंबीर बनवतोय. आपलं किचन पण थोडंसं आवरून झालेलं आहे. आमच्याकडे आज 2-2 पेशंट आहेत ना कुणाल. शेरू पण आहे ना. शेरूनी मगाशी उडी मारलेली आहे त्याच्यामुळे शेरूचा पाय ना पुढचा तो दुखतोय. आणि त्याची फिक्स जागा बघा. आणि मोठे पेशंट हे बघा झोपलेत. त्यांना सर्दी झाली ना. कफचा खूप त्रास झालेला आहे. थंड आहे अंग. हां जरा आराम करतात. आणि हा बघा हा भाग्या अशी झोप काढतोय. हे असे सगळे पडलेले आहेत आमच्याकडे. पुन्हा एक बॉम्ब लावला तर. हा रे पुन्हा एक बॉम्ब लावला तर सगळे उठतील ना तिघं पण.
एक फटाका लावायला पाहिजे पण आपल्याकडे नाही आहे ना, ते लावला असता. ए शेरा, ह्यानी मगाशी मध्ये काय केलं नाही, उडी मारला नाही. कुठून तुम्हाला सांगू, ही बघा ही बारी आहे ना, ही बारी उघडी होती. मला वाटतं दुपारच्या वेळेस ना कुणाल, डायरेक्ट ह्या सोफ्यावरनं बारीच्या बाहेर उडी त्याने मारलेली आहे. माहिती कशासाठी, ते कुणालचे बाबा आले ना, ते आज सकाळी भाड्यावरती गेले होते कुणालचे बाबा, तर ते दुपारी 1:30च्या दरम्यान काहीतरी घरी आले आणि हा दरवाजा मी बंद केला होता आणि मी बाहेर गेट खोलायला गेली आणि ह्याला जायचं होतं बाहेर गाडीचा आवाज ऐकल्यावर आणि ही खिडकी उघडी होती. त्याने इथून डायरेक्ट उडी बाहेर मारलेली शेरूनी आणि तेव्हा त्याला काय वाटलं नाही. आणि आता संध्याकाळच्या वेळेस त्याचा थोडा थोडा पाय दुखतोय म्हणून जरा लंगडत होता, पण मला वाटतं 2 दिवसामध्ये होऊन जाईल. आता मी बर्फ वगैरे जरी लावला ना तरी पण तो लावून देणार नाही. हे बघा फॅन बंद कर जरा, लाईट बंद कर, लाईट बंद कर. हां हां बघा किती वाजलेत रात्रीचे. ए शेरवा, शेरू कुणाला जरा दम दे. शेरू मारा वाय. हा झोप जाते, खाऊन चालू 11:15 वाजतात रात्रीचे आणि असा दंगा बघा चालू आहे दोघांचा. आता ही फक्त मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवलेली आहे, मगापासून ही दोघांची मारामारी आणि चालली होती. हां पुन्हा चालू आहे. हे बघा हे असं असतं आमच्याकडे नेहमी असतं हे असं. तर चला सगळं आता आवरलं आणि आता झोपायची तयारी चाललेली आहे. कुणालचे बाबा आता ठीक आहेत, मग त्यांनी तुळशीची पानं आलं वगैरे असेल ते त्यांनी खाल्लं, त्याच्यामध्ये त्यांना आराम पडलाय ना आराम. नाहीतर मग उद्या त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाणार. आता बघूया आजची रात्र. तर चला मित्रमैत्रिणींनो, असा बघा आमचा दिवस गेलेला आहे दिवाळीचा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. हे मस्ती.